आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी शिवाजी भोसले. सुरुवाती नटसम्राट या प्रसिद्ध नाटकातील अप्पासाहेब बेलवलकरांसह 6 व्यक्तिरेखा एकावेळी साकारत नटसम्राटचे महाराष्ट्रात 6,765 एकपात्री प्रयोग सादर करणारे खैराव तालुका माढा इथले नाटककार आणि आधुनिक गाडगेबाबा फुलचंद झरीचंद नागटिळक यांना शरद जोशी प्रणीत शेतकरी संघटनेच्या वतीनं आदर्श नाट्य कलावंत म्हणून सन्मानित केलं जाणार आहे. संघटनेच्या वतीनं विठ्ठल राजे पवार यांनी ही माहिती दिली. उद्या पुण्यात कोरेगाव पार्क इथं न्यायाधीश एम.जी. गायकवाड यांच्या हस्ते तर जगदीश यादव यांच्या अध्यक्षतेखाली श्रीयुत नागटिळक यांचा गौरव केला जाणार आहे. या घडामोडी आपण